Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. देशभरात मोडींनी आणि दुसऱ्या धर्मांनी कब्जो केल्ल्या देवळांच्या जमिनींचो पुनरुद्धार करपाची मोहीम चालू आसा। वेंचणुकेच्या काळात मुख्यमंत्री प्रमोद सावंतांनी गोंयांत पुर्तुगीजांनी मोडिल्ली देवळां परत बांदपाची घोशणा केली। आता तपोभूमीचो स्वामी ब्रह्मेशानंद महाराजाचो हिंदू राजकारण्यांक धर्माच्या नावार उलो। आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही हिंदू म्हणून आपलं काम केलं पाहिजे। हिंदू म्हणून आपण पुढाकार घेतला पाहिजे। हिंदू आमदार म्हणायला आपल्याला अभिमान वाटला पाहिजे। मी हिंदू आहे। आज आम्ही पाहतो की ही सीएम असो किंवा बाकी खासदार असो आमदार असो सगळे स्वतःला आपण जरा एकदा विचारा की मी हिंदू धर्मासाठी आमदार म्हणून काय दिलं, मी मुख्यमंत्री म्हणून, मी आमदार खासदार म्हणून मी माझ्या धर्मासाठी काय केलं असा एक दिवस विचार करून लिस्ट काढावी आणि त्याच्यामध्ये मग आपण जर कमी असेल तर भर घालावी आणि जर समजा चांगलं काम केलेलं असेल तर यतो धर्मस्ततो जयः, तो तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही। जिथे जिथे धर्म आहे तिथे तिथे जय आहे, लक्षात घ्या सगळ्या आमदार आणि खासदारांना। तुमच्याकडे धर्म नाही, धर्मासाठी काम नाही, बेकार आहेत सगळे, बिनकामाचे आहेत सगळे। कितीही तुम्ही प्रतिष्ठा कमवा, तुमच्या मागे जर धर्म नाही वाटोळच आहे तिथे। म्हणून धर्माला सोडून कसलंच काम नका करू, धर्म सोबत ठेवून काम करायची सवय आपण ठेवली पाहिजे। हिंदू हिंदू म्हणतो, आम्ही कोणावरती आघात करत नाही, आम्ही कोणाच्या कत्तली करत नाही, आम्ही हिंदू म्हणून कोणावर आक्रमण करत नाही, आम्ही कोणाला त्रास करत, उलट आम्हीच त्रासलेले आहोत। आमच्यावरच सगळेजण घाला घालत आहेत, मोठ्या प्रमाणात धर्मांतरण करत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आमचीच देवळं फोडतात आणि ही फोडलेली देवळं परत बांधली तर आम्ही दोषी, बरोबर ना मुख्यमंत्री? आम्ही जर आमचीच मंदिर तोडलेली परत बांधायला जर समजा होय म्हटलं तर आम्ही डिव्हिजिव्ह काय, आम्ही आमच्याच प्रांतात आहोत, आम्ही अजून कोणाला वाईट म्हटलेलं नाही, उलट सर्वांचं स्वागतच केलं आणि आम्ही डिव्हिजिव्ह फोर्स झाले। प्रुडंटा खातीर लौकिक शिलकार।